फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया आणि त्यानंतर एखाद्या बघितलं आपण एनालॉजी बिटवीन रोटेशनल मोशन अँड ट्रान्सलेशनल मोशन. तर या गोष्टी एखाद्या क्लिअर केलं आपण एखाद्या नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करू. काय बघा नेक्स्ट कन्सेप्ट दॅट इज द रेडियस ऑफ गायरेशन. बघा काय थोडी वेगळी कन्सेप्ट आहे एखाद्या याच्यावर एखाद्या आपण फॉर्म्युला वगैरे बघू एखाद्या एसआय युनिट आणि डायमेन्शन बघितलं याचं जे डिटेल अनालिसिस आहे एखाद्या ते मात्र आपण पुढे गेल्यानंतर क्लिअर मध्ये बघू. तर काय सांगते बघा रेडियस ऑफ गायरेशन फर्स्ट इट इज रिप्रेझेंटेड बाय द लेटर के. काय म्हणतो एखाद्या रेडियस ऑफ गायरेशन इट इज रिप्रेझेंटेड बाय द लेटर के. बघा त्याचा फॉर्म्युला सांगतोय काय एखादा फॉर्म्युला दॅट इज आय. आय म्हणजे माहिती आहे एखादा आय इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. मोमेंट ऑफ इनर्शिया इज इक्वल टू एम के स्क्वेअर. क्लिअर लक्षात ठेवा वेर के इज द रेडियस ऑफ गायरेशन. आय इज इक्वल टू एम के स्क्वेअर. सगळ्या गोष्टी क्लिअर. आय इज द मोमेंट ऑफ इनर्शिया, एम इज द मास ऑफ द बॉडी, के इज द रेडियस ऑफ गायरेशन. त्याच्यावरून एखाद्या आपल्याला के ची व्हॅल्यू काढायची. के ची व्हॅल्यू एखाद्या एम ला इकडे पाठवा डिव्हिजन मध्ये काय होईल के स्क्वेअर इज इक्वल टू आय डिवाइड बाय एम. दोन्ही साइडचं स्क्वेअर रूट घ्यायला स्टार्ट करा. काय होईल बघा के इज इक्वल टू अंडर रूट आय बाय एम. तर एखाद्या याच्यावर जर एखाद्या प्रॉब्लेम विचारला एखाद्या तर आपल्याला काय या फॉर्मॅट मध्ये त्याचं आन्सर काढता येऊ शकते. काय फॉर्म्युला एखाद्या के इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ आय बाय एम. आय इज द मोमेंट ऑफ इनर्शिया, एम इज द मास ऑफ द बॉडी. तर काय सध्या याच्याबद्दल एवढं लक्षात असू द्या की के इज द रेडियस ऑफ गायरेशन. के इज द रिप्रेझेंटेशन ऑफ रेडियस ऑफ गायरेशन. त्यानंतर काय आपण दोन गोष्टी काढत एखाद्या फर्स्ट इट्स एसआय युनिट, सेकंड काय एखाद्या डायमेन्शन. तर पहिल्यांदा एखाद्या आपण एसआय युनिट कडे जातो दॅट इज एसआय युनिट. बघा एखाद्या एसआय युनिट ऑफ के त्यासाठी एखाद्या आपल्याला काय फॉर्म्युला लागतो दॅट इज स्क्वेअर रूट ऑफ काय बघा आय बाय एम. स्क्वेअर रूटला स्क्वेअर रूट ऍज इट इज ठेवतो. मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला माहिती आहे एखाद्या आपल्याला. सॉरी मोमेंट ऑफ इनर्शिया जर एखाद्या काय एसआय युनिट माहिती आहे दॅट इज के जी मीटर स्क्वेअर. दॅट इज के जी मीटर स्क्वेअर डिवाइड बाय मास कशामध्ये दॅट इज के जी. काय होईल बघा के जी गेट कॅन्सल. काय मीटर स्क्वेअर वर बाहेर काय एखाद्या स्क्वेअर रूट दॅट इज स्क्वेअर रूट गेट कॅन्सल. सो एखाद्या काय भेटलं आपल्याला मीटर दॅट इज एसआय युनिट ऑफ के. बघा एखाद्या रेडियस ऑफ गायरेशन जर एखाद्या एसआय युनिट भेटलं एखाद्या दॅट इज द मीटर. यामध्ये एखाद्या जर आपल्याला एसआय युनिट जर समजलं तर डायमेन्शन डायरेक्ट सांगता येते. बघा एखाद्या मीटर याचा अर्थ काय एकच डायमेन्शन दॅट इज द लेंथ. तर एखाद्या आपण इथं डायमेन्शन पण क्लिअर करू दॅट इज डायमेन्शन्स ऑफ के. काय बघा एखाद्या मास आणि टाइम काय एखाद्या झिरो फक्त लेंथ प्रेझेंट. तर काय म्हणतो आपण m0 l1 t0. these are the dimensions of radius of gyration. बघा परत एकदा सांगतो एखाद्या रेडियस ऑफ गायरेशनचं फिजिकल सिग्निफिकन्स आपण काही सांगत नाही. पुढे गेल्यानंतर एखाद्या आपण याला डिटेल मध्ये बघणार आहे त्यावेळेस एखाद्याची अंडरस्टँडिंग आणखी क्लिअर होऊन जाईल. सध्यासाठी एखाद्या फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा रेडियस ऑफ गायरेशन रिप्रेझेंटेड बाय के आणि त्याचा काय एखादा फॉर्म्युला हाच फॉर्म्युला लक्षात ठेवा दॅट इज आय इज इक्वल टू एम के स्क्वेअर. त्याच्यावरून तुम्हाला डायरेक्ट तयार करता येईल. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा दॅट इज आय इज इक्वल टू एम के स्क्वेअर. आणि त्यानंतर एखाद्या ऑब्व्हियस याच फॉर्म्युलावरून तुम्हाला काय एसआय युनिट पण काढता येईल दॅट इज एसआय युनिट ऑफ रेडियस ऑफ गायरेशन इज मीटर. डायमेन्शन्स आर दॅट इज द L1. सो m0 L1 t0. तर एखाद्या एक कन्सेप्ट क्लिअर झाले असेल एखाद्या हे लिहून घ्या. पुढच्या कन्सेप्टला आपण स्टार्ट करू. तर आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतोय. काय बघा कन्सेप्ट दॅट इज द रोलिंग मोशन. बघा एखाद्या रोलिंग मोशन बद्दल एखाद्या समजून घेऊ एखाद्या जनरली एखाद्या तुम्ही रोलर वगैरे ऐकलं असेल एखाद्या रोलरची जी मोशन आहे एखाद्या दॅट इज द रोलिंग मोशन. तर एखाद्या थोडं इमॅजिन करू एखाद्या बघा पेन आहे काय एखाद्या हातावर एखाद्या काय होतं हे जे मूव्ह आहे एखाद्या दॅट इज कॉल्ड द रोल. काय म्हणते बघा एखाद्या दिस इज द रोलिंग मोशन. दिस इज द रोलिंग मोशन. बघा एखाद्या रोलिंग मोशन म्हणजे नेमकं काय एखाद्या त्याचं अनालिसिस काय एखाद्या ते बघायला स्टार्ट करू. पहिलं स्टेटमेंट करतोय काय म्हणते बघा रोलिंग मोशन इज द कॉम्बिनेशन ऑफ टू मोशन. काय म्हणते बघा रोलिंग मोशन इज द कॉम्बिनेशन ऑफ टू मोशन. फर्स्ट इज द ट्रान्सलेशन मोशन. सेकंड इज द रोटेशनल मोशन. काय म्हणते बघा रोलिंग मोशन इज द कॉम्बिनेशन ऑफ टू मोशन. फर्स्ट इज द ट्रान्सलेशन मोशन, सेकंड इज द रोटेशनल मोशन. म्हणजे दोन मोशनचं कॉम्बिनेशन आहे एखाद्या. काय म्हणतोय रोलिंग मोशन मध्ये काय रोटेशनल मोशन पण होते आणि ट्रान्सलेशन मोशन पण होते. आता ते कसं ते क्लिअर करू एखाद्या परत एखाद्या आपल्या त्याच एक्झाम्पल कडे थोडं ते रोलरला इमॅजिन करा एखाद्या
बघा आता याच्यावर एखाद्या कॉन्सन्ट्रेट बरं का, हा पेन काय व्हायला एखाद्या रोल व्हायला आहे. आता काय एखाद्या रोल व्हायला आहे. रोल होताना काय बघा एखाद्या ही मोशन होते, म्हणजेच काय एखाद्या दिस कॉल्ड ॲज अ रोटेशन. बरं एखाद्या बॉडी काय एखाद्या त्या ऍक्सिस भोवती काय एखाद्या रोटेट होईल. ऍक्सिस भोवती एखाद्या रोटेट होईल याचा अर्थ काय, देयर इज द रोटेशनल मोशन. म्हणजे काय एखाद्या आपल्याला रोटेशनल मोशन तर भेटले. आता काय बघायचं, ट्रान्सलेशनल मोशन कसं काय होते बघा. आता अवस्था काय म्हणजे एखाद्या इथं होतील एखाद्या बॉडी काय एखाद्या इथून इथपर्यंत आली. आता काय झालं, एखाद्या बॉडी एका पोझिशनला होती दुसऱ्या पोझिशनला आली. काय म्हणजे एखाद्या बॉडी काय एखाद्या समजा एखाद्या अशा पद्धतीने बॉडी एखाद्या काय एका पोझिशनला होती दुसऱ्या पोझिशनला आली. असं जर एखाद्याची मोशन आहे त्या मोशनला काय म्हणतो आपण, दॅट इज द ट्रान्सलेशनल मोशन. दॅट इज द ट्रान्सलेशन मोशन. म्हणजे एखाद्या क्लिअर झालंय रोलिंग मोशन मध्ये एखाद्या दोन्ही मोशन व्हायला लागतात. एक तर काय एखाद्या बॉडी रोटेट पण व्हायला लागते आणि दुसरी गोष्ट काय एखाद्या डिस्टन्स पण कव्हर करते. देअरफॉर दॅट मोशन इज द कॉम्बिनेशन ऑफ टू मोशन, दॅट इज ट्रान्सलेशनल ॲज वेल ॲज रोटेशनल. आणि हा एखाद्या डायरेक्ट क्वेश्चन असू शकतो, तर याच्यावर एखाद्या नेहमी कॉन्सन्ट्रेट, दॅट इज द रोलिंग मोशन इज द कॉम्बिनेशन ऑफ टू मोशन्स, दॅट इज द ट्रान्सलेशनल मोशन अँड रोटेशनल मोशन. याचे एक्झाम्पल म्हणून एखाद्या नेहमी लक्षात ठेवा. एक तर पहिलं तर आपल्याला एखाद्या लगेच इमॅजिन होते रोलर म्हणलं का सगळेजण रस्त्यावर पोहोचलेले असेल एखाद्या रोलरची जी मोशन आहे काय, दॅट इज द रोलिंग मोशन. त्यानंतर एखाद्या कुठल्या पण व्हेकलचं एखाद्या व्हील आहे त्याची जी मोशन एखाद्या, दॅट इज द रोलिंग मोशन. बघा एखाद्या कुठल्या पण वाहन एखाद्या पुढे जाताना काय एखाद्या त्याचं टायर रोटेट होत असतं, दॅट इज द रोटेशनल मोशन. आणि बघा एखाद्या वाहन एखाद्या एकाच ठिकाणी थांबत नाही, एखाद्या मूव्ह होत असताना काय एखाद्या एका पोझिशनकडनं दुसऱ्या पोझिशनला जातं, दॅट मोशन इज द ट्रान्सलेशनल मोशन. तर एखाद्या एवढंच लक्षात ठेवा, दॅट इज द रोलिंग मोशन इज द कॉम्बिनेशन ऑफ टू मोशन, दॅट इज द ट्रान्सलेशन मोशन ॲज वेल ॲज रोटेशनल मोशन. आणि आपण काय बघितलं रोलिंग मोशन. बरं एखाद्या काय म्हणलं बॉडी काय एखाद्या रोल होती. आता लगेच विचार करायला एखाद्या बॉडी रोल होती याचा अर्थ काय एखाद्या बॉडी मोशन मध्ये बॉडी एखाद्या मूव्ह होत असेल एखाद्या की आपल्याला लगेच माहिती आहे एखाद्या कुठली पण बॉडी जर काय एखाद्या मूव्ह होत असेल इट मस्ट पजेस अ कायनेटिक एनर्जी. तर काय आपण तेच सेक्शन बघतोय, दॅट इज द कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी. त्याच्या अगोदर मात्र एखाद्या स्पेसिफिक लक्षात ठेवा, कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी मध्ये एखाद्या बॉडी जी रोल होती एखाद्या दोन प्लेनवर रोल होऊ शकते. एक तर एखाद्या काय प्लेन जो आहे एखाद्या तो काय एखाद्या हॉरिझॉन्टल असू शकतो त्याच्यावर रोल होईल, किंवा एखाद्या प्लेन कसा असू शकतो एखाद्या इनक्लाइन म्हणजे एखाद्या उतार वगैरे असेल तर त्याच्यावर पण काय एखाद्या बॉडी रोल होऊ शकते. बरं एखाद्या आपल्याला तेच बघायचं एखाद्या कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी मध्ये एखाद्या आपण दोन केस बघणार आहे. पहिली गोष्ट काय एखाद्या हॉरिझॉन्टल प्लेनवर जर एखाद्या बॉडी जर रोल झाली तर त्याची कायनेटिक एनर्जी काय असेल, आणि दुसरं बघणार आहेत आपण इन्क्लाइंड प्लेनवर जर एखाद्या बॉडी रोल झाली तर त्याची एखाद्या कायनेटिक एनर्जी कशी असेल. तर आपण पहिल्याला स्टार्ट करू, दॅट इज द कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी कुठल्या एखाद्या प्लेनवर, दॅट इज ऑन हॉरिझॉन्टल प्लेन. हॉरिझॉन्टल प्लेनवर जर एखाद्या बॉडी काय होत असेल रोल होत असेल, काही पुरवणार एखाद्या मी रोल होत असेल म्हणतोय एखाद्या रोटेट नाही, क्लिअर झालं एखाद्या रोलिंग मोशन इज द कॉम्बिनेशन ऑफ टू मोशन, दॅट इज ट्रान्सलेशन ॲज वेल ॲज रोटेशन. सो दॅट इज द हॉरिझॉन्टल प्लेनवर जर काय होत असेल एखाद्या बॉडी रोल होत असेल. आता एखाद्या आपल्याला काय काढायचंय कायनेटिक एनर्जी काढायची. आता समजून घ्या एखाद्या काय म्हणतोय कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी. काय म्हणतो बघा, कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी इज इक्वल टू आर स्टँड्स फॉर रोलिंग इज इक्वल टू कॉम्बिनेशन ऑफ टू कायनेटिक एनर्जी. फर्स्ट इज द कायनेटिक एनर्जी ऑफ ट्रान्सलेशन मोशन आणि सेकंड काय एखाद्या कायनेटिक एनर्जी ऑफ अ रोटेशनल मोशन, दॅट इज कायनेटिक एनर्जी इन अ रोटेशनल मोशन. आता बघा एखाद्या आपल्याला कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी काढायची, तो फॉर्म्युला ॲज इट इज ठेवू, ॲज इट इज. त्याला ट्रान्सलेशन मोशन मधला एखाद्या फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, काय माहिती आहे एखाद्या कायनेटिक एनर्जीचा रेग्युलर फॉर्म्युला, दॅट इज द कायनेटिक एनर्जी ऑफ ट्रान्सलेशन मोशन, दॅट इज हाफ एम व्ही स्क्वेअर. बरं काय त्या स्टँडर्ड गोष्टी आहेत, काही कन्फ्युजन नसायला पाहिजे. एम इज द मास, व्ही इज द वेलॉसिटी, दॅट इज कायनेटिक एनर्जी ऑफ अ ट्रान्सलेशन मोशन, दॅट इज हाफ एम व्ही स्क्वेअर. पुढं आता एखाद्या रोटेशनल आपण एखाद्या अनॉलॉजी बघितली, काय बघितलं एखाद्या ट्रान्सलेशन मोशन आणि रोटेशनल मोशन मध्ये काय एखाद्या सिमिलॅरिटी आहे, आणि त्याच्यावरून एखाद्या आपण कायनेटिक एनर्जी ऑफ ट्रान्सलेशन मोशन बघितले ऑलरेडी. आता रोटेशनल मोशन काढायला स्टार्ट करू. कसं होईल बघा, कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेशनल मोशन बोला बघा, हाफला हाफ ॲज इट इज, हाफला काय प्रॉब्लेम नाही. ट्रान्सलेशन मोशन मध्ये मास आहे, रोटेशनल मध्ये काय असायला पाहिजे, दॅट इज द मोमेंट ऑफ इनर्शिया. त्यानंतर ट्रान्सलेशन मोशन मध्ये काय वेलॉसिटी, लिनियर वेलॉसिटीचा स्क्वेअर आहे, इकडे काय असायला पाहिजे अँग्युलर वेलॉसिटी स्क्वेअर, दॅट इज हाफ आय ओमेगा स्क्वेअर. याचा अर्थ एखादा क्लिअर झाला, रोटेशनल मोशनचा फॉर्म्युला माहित झाला, दॅट इज हाफ आय ओमेगा स्क्वेअर.
बरं का, त्या गोष्टी क्लिअर झाल्यात. त्यानंतर काय करू एखाद्या मोमेंट ऑफ इनर्शियाचा आपण आताच फॉर्म्युला बघितला. काय फॉर्म्युला बघितला एखाद्या मोमेंट ऑफ इनर्शिया इन टर्म्स ऑफ रेडियस ऑफ गायरेशन. तर तो फॉर्म्युला पुट करूत आपण. काय बघितलं एखाद्या, बट आय इज इक्वल टू काय एखाद्या आय इज इक्वल टू एम के स्क्वेअर. काय म्हणलं एखाद्या आय इज इक्वल टू एम के स्क्वेअर. आयला काढा, त्या ठिकाणी काय होणार एखाद्या एम के स्क्वेअर. तर काय होईल बघायला स्टार्ट करू. काय होईल बघा, ॲज इट इज लिहितो, दॅट इज हाफ एम व्ही स्क्वेअर प्लस हाफला हाफ ॲज इट इज एम आयची व्हॅल्यू आयला काढायला एखाद्या त्या ठिकाणी काय एम के स्क्वेअर दॅट इज एम के स्क्वेअर इंटू ओमेगा स्क्वेअर. तर या गोष्टी क्लिअर झाल्या असतील एखाद्या. आता फक्त एखाद्या एकच मॉडिफिकेशन करतोय आणि ते मॉडिफिकेशन एखाद्या काळजीपूर्वक काय बघा मॉडिफिकेशन करतोय. इकडे एखाद्या काय दिसायला आपल्याला ओमेगा स्क्वेअर. ओमेगा म्हणजे काय एखाद्या अँग्युलर वेलॉसिटी. आपल्याला अँग्युलर वेलॉसिटीला लिनियर वेलॉसिटीमध्ये कन्वर्ट करता येतं. काय म्हणतो एखाद्या, कारण सगळे एकाच फॉर्मॅटमध्ये ठेवतोय एखाद्या. इकडे पण लिनियर आहे, इकडे पण एखाद्या लिनियर आणता येईल का ते बघायला स्टार्ट करू. त्यासाठी आपल्याकडे एक एखाद्या बेसिक फॉर्म्युला आहे. काय बेसिक फॉर्म्युला आठवलं एखाद्या सगळ्यांनाच. बरं का, आपण सर्क्युलर मोशन मध्ये बघितलेला फॉर्म्युला बऱ्याच वेळा एखाद्या रिपीट पण झालाय. काय फॉर्म्युला एखाद्या, दॅट इज लिनियर वेलॉसिटी v इज इक्वल टू काय म्हणतो एखाद्या लिनियर वेलॉसिटी v इज इक्वल टू r इंटू ओमेगा. सगळ्यांना क्लिअर असेल एखाद्या v इज इक्वल टू r इंटू ओमेगा. सध्यासाठी फक्त अंडरस्टँडिंग लक्षात ठेवा. v इज द वेलॉसिटी ऑफ दॅट रोलिंग बॉडी, r इज द रेडियस ऑफ दॅट रोलिंग बॉडी. बरं काय म्हणतोय, r इज द रेडियस ऑफ दॅट रोलिंग बॉडी, ओमेगा इज द अँग्युलर वेलॉसिटी. याच्यावरून काय v इज इक्वल टू r ओमेगा. ओमेगाची व्हॅल्यू ठेवता येईल तुम्हाला. आता काही काढून दाखवत नाही काय, पण लक्षात ठेवा ओमेगा इज इक्वल टू v बाय r. तर ओमेगा इज इक्वल टू v बाय r लक्षात द्या. आपण काय याच्यामध्ये पुट करू. बाकी ॲज इट इज, बाकी काही चेंज नाही लक्षात द्या. इज इक्वल टू ला इज इक्वल टू ॲज इट इज हाफ एम व्ही स्क्वेअर प्लस परत एकदा v ला नाही रिप्लेस करत आपण ओमेगाला रिप्लेस करतोय. हाफ एम के स्क्वेअरला हाफ एम के स्क्वेअर डायरेक्ट ॲज इट इज. ओमेगाला काय लिहू शकतो लक्षात द्या आपण, ओमेगा इज इक्वल टू v बाय r. ओमेगा स्क्वेअर काय होईल एखाद्या v स्क्वेअर बाय r स्क्वेअर. सो दॅट इज v स्क्वेअर बाय r स्क्वेअर. आणि आता थोडं खुश व्हायला काय हरकत नाही एखाद्या. काय खुश व्हायला हरकत नाही एखाद्या, बघा पहिल्या टर्म मध्ये आणि दुसऱ्या टर्म मध्ये काय कॉमन दिसायला का. बघा इकडं हाफ एम व्ही स्क्वेअर, इकडं हाफ एम व्ही स्क्वेअर दिसायला का. बघा इकडं हाफ एम आहे इथं आणि पुढे काय दिसायला एखाद्या व्ही स्क्वेअर. याचा अर्थ काय, पहिल्या टर्म मध्ये पण हाफ एम व्ही स्क्वेअर आहे, दुसऱ्या टर्म मध्ये पण हाफ एम व्ही स्क्वेअर. आपण कॉमन काढू शकतोय का. तर हाफ एम व्ही स्क्वेअर एखादा आपण काय कॉमन काढायला स्टार्ट करू. काय बघा हाफ एम व्ही स्क्वेअर इन ब्रॅकेट हाफ एम व्ही स्क्वेअर एखादा पहिल्या ह्याच्यामधनं टर्म मधनं गायब झालं. काय राहील त्या ठिकाणी 1. सो 1 प्लसला प्लस. बघा हे हाफ एम व्ही स्क्वेअर गायब झाले. काय राहिले के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. दॅट इज के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. अँड दिस इज द एक्सप्रेशन फॉर काय म्हणतो एखाद्या, दिस इज द एक्सप्रेशन फॉर कोणासाठी जर एखाद्या, दिस इज द एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी ऑफ अ रोलिंग बॉडी. काय म्हणतो एखाद्या कोणासाठीचं एक्सप्रेशन आहे, दॅट इज द कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी. रोलिंग बॉडीची एखाद्या काय कायनेटिक एनर्जी एखाद्या या फॉर्म मध्ये काढू शकतोय. तर मेन अंडरस्टँडिंग लक्षात ठेवा एखाद्या. काय काय अंडरस्टँडिंग एखाद्या कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी मध्ये एखाद्या काय आपण पहिला प्लेन बघितला, दॅट इज द हॉरिझॉन्टल प्लेन. सगळ्यात महत्त्वाची अंडरस्टँडिंग काय एखाद्या कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी इन ट्रान्सलेशन मोशन प्लस कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी इन रोटेशनल मोशन. ट्रान्सलेशनचं जर एखाद्या काही डाऊट नाही, हाफ एम व्ही स्क्वेअर. सिमिलॅरिटी वरनं एखाद्या रोटेशनलचं काढलं, दॅट इज हाफ आय ओमेगा स्क्वेअर. त्यानंतर एखाद्या काय दोन सबस्टिट्यूशन वापरलेत आपण. पहिलं काय आय इज इक्वल टू एम के स्क्वेअर पुट केलं आणि दुसरं मात्र काय एखादा व्ही इज इक्वल टू आर ओमेगा. व्ही ला रिप्लेस नाही केलं आपण, कशाला रिप्लेस केलंय ओमेगा. ओमेगा इज इक्वल टू व्ही बाय आर. त्यानंतर एखाद्या आपण काय सिम्प्लिफाय केलं आणि पहिला फॉर्म्युला आला एखाद्या, दॅट इज द कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी इज इक्वल टू हाफ एम व्ही स्क्वेअर इन ब्रॅकेट 1 प्लस के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. त्यातल्या टर्म बद्दल क्लिअर असू द्या एखाद्या, माझ्यामध्ये काही डाऊट नाही. एम इज द मास ऑफ अ रोलिंग बॉडी, v is the velocity of a rolling body, k is the radius of gyration and r is the radius of rolling body. तर या सगळ्या गोष्टी एखाद्या क्लिअर झाल्या असतील. तर ही कन्सेप्ट एखाद्या क्लिअर झाली. आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये एखाद्या काय इथं काय बघितलं, कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी ऑन हॉरिझॉन्टल प्लेन. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण बघायला स्टार्ट करू कायनेटिक एनर्जी ऑफ रोलिंग बॉडी ऑन इन्क्लाइन्ड प्लेन. तर आपण थांबतोय.
चला